आम्ही आता आमच्या शेतात चाललेलो आहे। इकडे आमचं गाव आहे, इकडे आमचं शेत आहे। आम्ही एक शेतामध्ये घर बांधलेलं आहे, ते घर पण मी तुम्हाला दाखवणार आहे। थोडंसं काम राहिलेलं आहे, तिथे गेल्यावर मी तुम्हाला माझं घर शेतातलं दाखवणार आहे। समोर दिसतं हे आमच्या शेतातलं घर आहे, त्याचं थोडंसं काम बाकी आहे। जसं आहे तसं मी तुम्हाला दाखवते। बापरे, बघा आमच्या शेतातले कांदे, छान कांदे आहेत। याला खत वगैरे अजिबात टाकलेले नसते, कारण आम्हाला घरी खायला करतो ना, त्यामुळे आम्ही सेंद्रिय खतामध्ये पिकवलेले कांदे। हा बघा आमच्या शेतातला लसूण आहे, हा प्युअर गावठी लसूण आहे। याचा रंग जांभळा असतो, हे बघा। जांभळा सर्व ह्या लसणाने भाजी खूप चविष्ट होते खाण्यासाठी। आणि अजून काम बाकी राहिले, फरशी, रंगकाम, लाईट, हे कामे बाकी राहिलेली आहेत। शेजारीच आमच्या जाऊबाईंचं घर आहे, आता आपण त्यांच्या घरी जाऊ। हे आमचे शेत आहे, याच शेतामध्ये आम्ही कांदे, लसूण, हरभरे, गहू हे सर्व याच शेतामध्ये केले होते। संध्याकाळचे 6 वाजले आहे, सूर्यास्त होत आहे। समोरच एक डोंगर दिसत आहे, त्या डोंगरावरती रेणुका मातेचं मंदिर आहे। इकडे खाली एक छानसा असं तळ आहे, किती छान दृश्य आहे पहा। तर बघा, उन्हाळा असून सुद्धा आमच्या गावी खूप पाऊस पडला होता, त्यामुळे हा तलाव पूर्ण भरलेला आहे। आता मी तुम्हाला दाखवते। हे तळे आमच्या शेताच्या शेजारीच आहे। या तळ्यामध्ये मासे पण आहेत, अनेक प्रकारचे पक्षी, प्राणी पाणी पिण्यासाठी इथे येतात। दादाकडे जाऊ, उत्तम दादाकडे जाऊ ना, चला ना लगेच। उत्तम दादा ते ना आता कुठे गेले का? तिथं फोटो घेऊ, पुढे नको जाऊ। तुम्हाला नाही जमत नको नको
बस बस या. काय आलं तब्येत लय खराब झाली. कसं काय लय खराब? त्या पण त्या मला थंडी चांगले खायचं चांगलं मस्त पैकी कुठे इटारशीला आहेत काय पप्पा? अरे बाप रे. आणि तू कितवीला असते शाळेमध्ये? पहिलीला आहे काय? तू इंग्लिश मिडियमला आहे ना? मराठी येत नाही? अगं बाई आपली मराठी बोललं पाहिजे आपण. आपण ती सगळं हिंदी बोला. पर हिंदी स्कूल में जाती तुम? फिर कौन जाता है? पप्पा जाते हैं पप्पा स्कूल में? तुम क्या घर में क्या करती है तुम? किधर जाते छोड़ के आओ ना हमें थोड़ा. चलो नाम बताओ ना. नहीं सांगायचं सांग ना. नाव सांग. तुम्हारा बकरी देखो ना. बकरी बकरी देखो ना. बकरी आपली बकरी. बकरी. चेतन कुठे आहे तू? काय बोलत नाही हो चेतन. नाना कधी आलते? यात्रेला आलते? तुमचं कॉलेज कसं काय व्यवस्थित आहे? 12वी ना आता? झाली 12वी? आता पुढे काय करणार आहे? असं आहे काय? कधी येणार आहे? सुट्ट्या लागलं नक्की आमच्या काय बरं का? नक्की पिक्चर पाहायला जाऊ आपण. घरबंदूक बिर्याणी हे का दुसरा पाहिजे कुठला? पण काय आपल्या तर पिक्चर आहे तुला. मग आला पण कोणत्या टाकीला? तुमच्या जवळ टाकी मुशीला पण. कुठलं हे थिएटरशी म्हणते? कार्निवलला पिक्चर पाहायला जाऊ गाडी मस्त पैकी. ते नक्की मला फोन कर बरं का आल्यावर. तुमच्या बकऱ्या आहेत हे? तुमच्या बकऱ्या काय? दाखव ना बकऱ्या आम्हाला. दाखव. हिचं नाव काय आहे? हिचं नाव काय आहे? आणि हिचं मोरी शेळी. तिचं बघ किती नाव आहे. नावं नाही सांगितले. काय नाही तुम्हाला. बांडी ना? हिचं नाव काय आहे? हे हिचं नाव काय ग? तिथे मोरी होय. ती येड आहे काय? ती काय करते तुला? ते खात आहे का ती? तिचा फ्रॉक खाते दे. मग काय करता? ये येड आहे ना? आणि तो किती छान आहे बघ. बघ किती मस्त आहे. याचं नाव काय? याचं त्याचं नाव काय? काळी शेळी होय. आणि बंटी कोणाचं नाव यात? बंटी बंटी. हिचं कसं आहे काय? दोन लय नाव आहे. हिला यायचं का? चल ना. काय ग? दादा निघू का म्हणलं? अरे थांब ना. जाता येईल. कधी? काय काय खाऊ काय मला? छान आहे हो. लय मस्त आहे हो. घराची मालकीनच नाही इथं. काय करायचं? मी अभिज्ञाकडे गेलते. अभिज्ञाकडे घराची मालकीन. तुला का म्हणाय? तू खात होती ना बाहेर. कधी आले? आलो बाई दुपारी 1 वाजता. उद्या येणार ना गावामध्ये? जोरात म्हण ना. हो मग चल बाय. मग आम्ही चालला. बाय. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढील नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.